हेलो। पानी सब फसलों को एक समान मिलता है, फिर भी करेला कड़वा, गन्ना मीठा और इमली खट्टी होती है। यह दोष पानी का नहीं, बल्कि बीज का होता है। मनुष्य भी सभी एक समान है, परंतु सबके संस्कार अलग अलग होते हैं। शेतामध्ये पाणी सर्व पिकांना एक समान मिळत असते, तरीही कारले कडू असते, ऊस गोड असतो आणि चिंच आंबट असते। हा त्या पाण्याचा दोष नसून त्या बीजाचे संस्कार आहेत, त्या बीजाची प्रवृत्ती आहे। तशाच प्रकारे सर्व माणसे, सर्व मनुष्य प्राणी एक समान असतात, पण प्रत्येकावरती असलेले संस्कार हे वेगवेगळे असतात। त्याप्रमाणे त्यांची वागणूक ठरत जाते। हो ना।